पळ्या परत नाही येत हे मीठ घाललं वरचं तर साले कसं पातळ काढचे पतळ काढचे ते मला वीरना ना गिरलं मला रे पेस्का तिन कट करू कशा असतं ಅದು ಹೇಗೆ ಬೇಸರತ್ತ ತನ್ನ ಜೋರ್ ತನ ಶಿಲ್ಮಳ ಬಾಗ ಮಿಠಾಯಿ ಹಚ್ಚೆ ಅದೇ ತನ ಶಿಲ್ಪ ಅಂದರೆ ಹೇಗೆ ಹಲ್ಚೆ ಬಳ ಶಬ್ದ ಬಳ ಏ ಜೂನ್ ಜೂನಿ ಕತ್ತನ ಜುಗ್ತಿರತ್ತ ಶಬ್ಬನ್ ಗಿಲ್ಚದೇನ ತೂಕರ್ಕ ಪರಂಬಳ ಮಾತು ಕಲ್ಚಿದೆ ಕೊಂದೆಲ್ಲಾನೆ ಬರ ನೀ ಕೊಚ್ಚಾಚೆ ಸುಕ್ಕಿ ಕೊರಕ ತಲೆ ಬಸ್ ಬಳ ಈಗ ಕೊಚ್ಚಾಚೆ 2 भाग करचे हैं ये मुझे नीले कांदा होचे नीले मिठा घालचे या मिठा घालचे हे मिठा द्यायचे तो चला होय हजे दडान पोळाने गेला बारला येतात मिठा घालल्यावरले हे कोच्चानु सुके उतका घालल्यावरचे हे 2-3 उद्दा काढ मागी बिकण घालून सुके करचे किंवा जर मूग घालून सुके करतायचे हे कोच्चाच पळा हे 4 उद्दा गडका हे कोड जाते मला उद्दा चेंज करता रबका 4 सीटे उद्दा चेंज कर सो तशी सॉल्व करचे हंगला कुठला ना उचका बाले घालचे हडलीन पुरा बिंदी दवलचे बिंदी दो बाल दो नंद दवलचे उद्दा चेंज करकोण पाऊस येताना उद्दा होत असताना बिनते म्हणला रे उद्दा पटपळा माडा दाखव सकाळला आमच्या गेला बिंदी म्हणचे तुला मान करचे ना मग बाई हंग बरा बेळा माडा बिंदी पण ನಾನು ಟೆರೆಸ್ ಆಗ್ಯಾರ ಬರ हो कुचलो उदक घालल्यावर बिकण घाल सुकी करू जाता मूग घाल सुकी करू जाता कीर लांबड्या मंच करू जाता 4 दीस उदक घाल का मग 4 दीस सुद्धा चेंज करू का हे उडाच पीस ना पण पीस मस्त जून या ರಂದೇ ಕಲ್ಚತ್ತ ಕುದಾನೆಲ್ಲ ನಾನು ಚೆಕ್ ಜಾಯಿನ ಪರಂಬಳ ಅಂತ ಕಲ್ಚತ್ತ त्या वेस्ट मध्ये वेस्ट ಬಿಕ್ಕಂಡ ಮೂಗು ಗನ್ ಸುಕ್ಕಿ ಕೊರೈತೆ ಏನು ತಿಂಗಳವರ बगड वगैरे राजमा घाल कोद्याल करायचं दोन्ही उदका आणलं का 4 दिवस मात्र मी ते उद्दा चेंज कर का नाला तर कीरलाची घाणी वचना कोटसाण असतं ओके हाकात आम्ही मीठ घालचे मीठ लाग कशी मीठ अंदाज घालची ते कुठे वाटलेली तू घाल का हा कुद्दा घालचा ना ना सगळं उद्दा येतं या तर कसं नाही चेंज करू ना डायरेक्ट 4-5 दिवस वैसे कल करतो तसं कोण पिल्लाला कळ मग डाळी घालून द्यायची